चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज मी काहीही रेसिपी बनवणार नाहीये. आज मला आराम आहे, कारण आज आपल्याकडे येणार आहेत दोन छानपैकी सेलिब्रिटीज. आता नवीनच चित्रपट एक येणार आहे, पण त्याचं नाव मी तुम्हाला सांगणार नाहीये, आपल्याला त्यांच्याचकडनं ऐकायचंय. तर एक येणार आहे कुंजिका आणि दुसऱ्या आहेत सीमाताई देशमुख. तर दोघांनी या. नमस्कार. नमस्कार. कुंजिका, तुझा पहिलाच चित्रपट आहे आणि तुम्हाला तर सगळे ओळखतातच. आज तुम्ही काय दाखवणार सीमाताई? येस, फक्त तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर आधी देते. ते गुपित आपण आधी फोडूया. तुम्ही असं म्हणालात की मी नाव सांगणार नाही, तर मी सर्वात आधी आमच्या सिनेमाचं नाव सांगते. एक निर्णय स्वतःचा स्वतःसाठी हा सिनेमा 18 जानेवारीपासून रिलीज होतोय तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. आणि त्यात आम्ही दोघींनी बहिणींचं काम केलेलं आहे. म्हणून आजही इथे आम्ही एकत्र स्वयंपाक करायचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे प्रयत्न ती करणार, मी प्रयत्न करणार आहे. तुम्ही तिला शिकवणार आहात, गाईड करणार आहात. बघूया जमतंय का. आणि मला नाही जमलं तर तुम्ही आहातच. बरोबर. येस. तर आजची आपली रेसिपी आहे मलाई कोफ्ता. म्हणजे सेलिब्रिटींप्रमाणे तो मलाई कोफ्ता आहे. असं आपण त्याच्यामध्ये तर बदाम पिस्ता चॉप करून टाकलं तरी चालेल. आता किचन तुमचं आहे, तुम्ही द्याल ते. हे बटाटा आहे हा. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया चवीपुरतं आणि थोडीशी कोथिंबीर. तुम्ही एवढ्या रेसिपीज दाखवत असता माझं कुठे चुकलं तर मला सांगाल ना तुम्ही? नाही नाही नाही, छान व्यवस्थित चाललंय तुमचं. ओके, आता हे छान मिक्स करू का मिक्स मी? हो करा, चालेल. बस झालं का? पनीर थोडं कीस. हा काय आहे, आमचा हा सिनेमा जो आहे एक निर्णय स्वतःचा स्वतःसाठी, तर त्याच्यात आम्ही दोघींनी सुरुवातीलाच म्हटलं तसं आम्ही दोघी बहिणींचं काम केलंय. आणि ती बहीण म्हणजे कसं आहे की दोघींना आई वडील नाहीत, त्यामुळे ती धाकटी बहीण आणि आमच्या दोघींचा मामा एवढी आमची फॅमिली आहे. ईशान म्हणजे सुबोध भावे आणि मधुरा वेलणकर साटम आहे, तिच्या कॅरेक्टरचं नाव डॉक्टर मुक्ता. अशी तिघांची स्टोरी आहे. आणि आम्हाला दोघींना आई वडील नसल्यामुळे माझं जे पात्र आहे आकांक्षा नावाचं, तर ती धाकटी बहीण म्हणजे काय आहे, धाकट्या बहिणीला ती सगळंच आहे. ती बहीण आहे, ती तिची मैत्रीण आहे, ती तिची आई आहे, कारण वयात अंतर आहे आणि तिने आई वडिलांना बघितलेलंच नाही. त्यामुळे मोठ्या बहिणीने आपली जबाबदारी समजून तिला वाढवलेलं आहे. अशा पद्धतीची स्टोरी पुढे जाते. आणि ऑब्व्हियसली निर्णय म्हटल्यानंतर निर्णयाची प्रक्रिया आहे, हे तुम्हाला कळलंच असेल. मला वाटतं कुंजिकाचं झालेलं आहे. वा, शूटिंगलाही मिळवायची अशी शाबासकी ती डिरेक्टरकडनं. खूप मेहनती मुलगी आहे. आणि सांगितलं काय थोडंसं काय कोथिंबीर? हो, थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हे मिक्स करून आपण कोफ्त्यामध्ये भरूया. त्याच्यानंतर आपण हे कोफ्ते तुम्ही केल्यानंतर कॉर्नफ्लोअर मध्ये रोल करायचे आपल्याला. तर तुम्हाला ठेवायला ही प्लेट देऊ इकडे. हा, आपण ग्रेव्ही करायला सुरुवात करूया. चालेल, मी इकडे कोफ्ते करते, एकीकडे तुम्ही ग्रेव्हीला सुरुवात करा. ओके, आपण गॅस सुरू करूया. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि बटर असं दोन्ही घालूया. चालेल. वा, किती सुंदर एकसारखे वळताय तुम्ही कोफ्ते. आज डाएटचा विचार नाही करायचा. छे छे छे, इथे या किचन मध्ये आल्यानंतर नाही, मस्त मस्त फक्त करायचं आणि खायचं. कधीतरी एक दिवस हा निर्णय घ्यायचा आपण. घेणार, आज नक्की घेणार. नाही, मला तर सांगायलाच नको. मी तर हा निर्णय साधारणपणे रोजच घेत असते की जाऊ दे, आजच्या दिवस डाएट नको, उद्यापासून डाएट करू असं. पण आज मनापासून वाटतंय डाएट नको. मस्त दिसणार आहे हे सगळं. ह्या तेल आणि बटर तापलंय आपलं आता. तर ही आलं लसणाची पेस्ट आहे, ही खूप बारीक केलेली नाहीये, जर अशी जाडसर ठेवली आहे. झाली ही परतून पेस्ट. आता ही मगज आणि काजूची एकत्र पेस्ट आहे. शिजवून घेऊन मग मिक्सर मधनं काढ. माझे आता कोफ्ते करून झालेले आहेत. आता मी इकडे हे तळून घेते. ओके. आणि हे आता झाली आहे मगज पेस्ट परतून. तर टोमॅटो कांद्याची प्युरी घालूया का आपण आता याला? ही टोमॅटो कांद्याची पेस्ट आपण आता घालूया, नाहीतर ही मगज पेस्ट जळायला लागेल. अच्छा, आपले कोफ्ते तळून झालेले आहेत. बाकीची पण मी तळून घेते, कारण आपली ग्रेव्ही होते. येस. यातलं पाणी आता थोडं ऍड करू शकता. काय तर थोडंसं बटर पण घाला. आता हे आपलं झालंय थोडं
परतून म्हणजे तेल सुटेपर्यंत जसं आपण परतलंय तसं हे साईडने सगळं सुटतंय ना. येस. आता हे झालंय परतून. मसाले घालून थोडंसं परतूया. चालेल. हा गरम मसाला गरम आहे. मसाला आहे. थोडीशी हळद, आणि हे मसाले किंचित परतले गेले की मग थोडं पाणी घालूया ग्रेव्हीसाठी. एकजीव झालं पाहिजे ना पाणी. मीठ घालायचं अजून बाकी आहे आपलं. ह्याच्यात तर आधी घालू का नंतर चालेल, आधी घातलं तरी. घालू. मी आता इथूनचा गॅस बंद करते हं. आणि हे कोफ्ते काढून घेते. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून जरा उकळी येऊ देऊया आपण ह्याला, म्हणजे छान ग्रेव्ही शिजेल. बघूया झाले. येस, मस्त उकळी आलेली आहे आणि वास पण मस्त आणि आलेला आहे. तेल बघा असं सगळं सुटत चाललेलं आहे. तोंडाला पाणी सुटतंय आता हो ना? माझं. गॅस बंद करूया. जमेल ग्रेव्ही घालायला ह्याच्यावरती. हो. चमच्यानी वरण घाल. मी म्हटलं तसं जमून आलेल्या रेसिपी सारखा जमून आलेला आमचा सिनेमा एक निर्णय स्वतःचा स्वतःसाठी आजपासून तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये लागलेला आहे. छान. मलाच इतकं छान वाटतं एवढं वा वा, सगळं. काय रंगसंगती सुंदर दिसते आहे. सगळे रंग छान दिसत आहेत. सो एक निर्णय स्वतःचा स्वतःसाठी आजपासूनच तुमच्या भेटीला आलेला आहे आणि तो बघायला जाण्याचा निर्णय तुम्ही सगळ्यांनी एव्हाना घेतला असेलच याचीही मला खात्री आहे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. अशाच छान छान रेसिपीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा रुचकर मेजवानी.